त्याने गायन करण्याचा आनंद घेतो. मृदुंगाचारी मृदुंग वाजवण्याचा आनंद घेत आहे. टाळकरी मंडळी टाळ वाजवण्याचा आनंद घेत आहे. तुम्ही श्रोते मंडळी झोपण्याचा आनंद घेत आहे. प्रत्येकाचा आनंदाचा भाग वेगळा वेगळा आहे. बघा, आपण कीर्तन ऐकण्याचा आनंद घेतो, परंतु माझा भगवान परमात्मा या सुखासाठी वेडा झाला होता, म्हणून वैकुंठ सोडून संत सदनात राहिला आला. नुसता राहण्यासाठी आला नाही, काहीतरी आनंद मिळावा म्हणून आला. तर कोणता आनंद घेतला भगवान परमात्म्यानं सांगू का तुम्हाला? भगवान परमात्म्यानं आनंद घेतला ज्यावेळेस नामदेवराय वाळवंटामध्ये कीर्तन करायचे. नामदेव कीर्तन करी पुढे